बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना। अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना। ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय। खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय। पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी। एका अधिकाऱ्यानं ग्रामस्थांच्या तोंडावर फाईल फेकून मारली होती। यावरून आमदार निलेश राणेंनी त्या अधिकाऱ्याला डीपीडीसीच्या बैठकीत झापलं। खासदार नारायण राणेंनीही त्याचा चांगलाच पाणउतारा केला। पाहूया। हे अशा पेपर वगैरे तोंडावर मारतात ना, आम्हाला पण ते पेपर फेकता येतात किंवा समोरच्या ग्रामस्थांना पण फेकता येतात। पण उगाच जर कोण असं चिरवायला करत असेल ना, तर चिरवायला समोरच्याला मिळेल। आपणही लक्षात ठेवा, आपण अवेलेबल पाहिजे। जिल्हा परिषद सीओ म्हणजे काय तुमचा देव माणूस नाही, आपण 24 तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे। आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं। ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडावर पेपर मारले, आम्ही करणारच नाही, निधी उचल आली, तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने हाताळायला येतं। कारण असं आहे, तसे तोंडावर पेपर मारणं किंवा लोकांनी एकूण वेळ का पैसे कमावण्याचा लागतो। तपास टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपास एका वेळेला तुम्ही 5 रुपये लागत नाही। आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे। आणि हे आम्ही नाही चालू केलं, पण थोडे लोक नाही चालणार अधिकाऱ्यांनी, त्यांच्यामुळे लोकांमुळे तुम्ही आहे पगार घेतला नाही, त्यांच्या विरुद्ध टॅक्स करून घे, असं नाही वागायचं। आणि आमच्या विचार त्या दुकानात तुम्ही आता का उत्तर देऊ नका, तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही, सुधारणा करा तुमच्यावर। आणि निकटच्या कामाचा आलेला कुठलाही पेपर मांडण्यात येत का, सेम डे डिस्पोजल करा, सेम डे। नाही आता काय बोलायचं बघा, अजून माझ्याकडे 5 उदाहरणं आहेत तुमची, घेऊ का? नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी येऊन भेटा, माझं काही म्हणणं नाही। पण मला वेगवेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर। वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगू, नाही तर बसा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।